नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर। आज मी तुम्हाला सोलकढी कशी बनवतात ती दाखवणार आहे, दोन प्रकारची। हे खोबरं आहे ओलं, एक गोळा घेतलेला आहे मी कातून। वरचंच घ्यायचं, खालचं हे असं काळपट भाग असा घ्यायचा नाही तो। ह्याच्यामध्ये मी दोन प्रकार करून दाखवणार, एक वाटणाची करणार आणि एक अशी साधी मुरडून करताना ती दाखवणार आहे तुम्हाला। हे मिरच्या आहेत, दोन मिरच्या घालायच्या। हे लसूण आहे, 4 पाकळ्या घालायच्या या दोन्हीमध्ये। आणि हा आगळ आहे तो घालायचा त्याच्यामध्ये आंबट होण्यासाठी। थोडं नंतर कोथिंबीर शिवरायची आणि जराशी नावापुरती साखर टाकायची त्याच्यामध्ये। तर आपण करायला घेऊया। आता हे वाटणाची दाखवते तुम्हाला मी। त्यामध्ये 2 लसणीच्या 4 पाकळ्या टाकूया आणि दोन ते तिखट नाहीत मिरच्या म्हणून ते 2 ते 3 टाकायच्या मिरच्या ह्याच्यात। ह्याच्यातली अर्धी घेते, जे अर्धी त्याला राहील। आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्सरला लावून घेते। लावून घेतलं मी मिक्सरला। आता हे बघा असं करून घेतलं। आता मी ह्याच्यामध्ये ओतते। आता ह्याच्यात सगळं ओतून घेते, पाणी घालते थोडं। ही माझ्याकडे गाळणी आहे, त्या गाळणीने मी गाळते। कपड्याने गाळलं तरी चालतं, पण माझ्याकडे गाळणी आहे म्हणून मी या गाळणीने गाळते। असं गाळून काढायचं संपूर्ण। मला जास्त पातळ नको आहे म्हणून मी जास्त पातळ करत नाही। तुम्हाला जर पातळ हवं असेल ना तर तुम्ही पातळही करू शकतात। ढवळून घेते मी असं। आणि आता ह्याच्यामध्ये थोडासा आगळ घालते। हा माझा गावचा आगळ आहे, कोकमाचा। जेवढा आपल्याला पाहिजे ना तेवढा आंबट घालायचं आपण। ही आता गरमी चालू आहे ना म्हणून आता गरमीत ही बरी आंबट वगैरे थंड जीवाला। हे बघा अशी करायची, बस झालं एवढा आगळ, जास्त पण आंबट बरी नाही। थोडासा नावाला घालते आता, एवढं बस। आता 1 चमचा मीठ, एक नको थोडा कमी घालूया। आणि मगाशी थोडीशी मी साखर टाकली, नावाला साखर टाकली। तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकाल, पण मी जराशी टाकते म्हणून मी टाकली। जराशी नावाला एकदम थोडीशी टाकायची, त्यामुळे कसं चव चांगला येतो जरा सोलकढीला। हे बघा झालं। आणि आता याची थोडीशी मी कोथिंबीर टाकते। कोथिंबीर टाकली तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालतं, असं काय हे नाही। झाली आता ही। तर हे खोबरं मी असं घेते। दुसरा प्रकार, हा दुसरा प्रकार आहे सोलकढीचा। म्हणजे आपल्याला कधी असं म्हणजे पटकन करायची असेल घाईमध्ये ना तर आपण हे करू शकतो पटकरून। तर त्याच्यात मी जरा हे ठेचून टाकते। लसूण, इथे जास्त लसूण नको, म्हणजे तुम्हाला हवी असेल तर जास्त घाला। मी 3 पाकळ्या घेतल्या ह्याच्यात। असं करायचं।
हे बघा, असं असं मुरडून घ्यायचं खोबरं हे सगळं. म्हणजे आपण झटपट अशी आपल्याला हवी असेल तर झटपट करू शकतो. मिक्सरला लावा हे करा असं नाही केलं तरी चालतं, साध्या पद्धती एकदम. असं मुरडून घ्यायचं चांगलं खोबरं. थोडीशी ह्याच्यामध्ये मी साखर टाकते. ही जराशी नावाला साखर टाकते मी. त्याच ह्याच्यामध्ये पण मी अशी थोडीशीच टाकलेली, म्हणजे ती आता चांगला चव येतो त्याच्यामुळे. बाकी काय गोडी मिडीसाठी नसते ती, म्हणजे ते साखर आहे त्याच्यामध्ये विरघळून जाईल. तर आपण हे थोडा वेळ ठेवूया असं. आणि आता दुसरं हे दाखवते तुम्हाला, कारण आपण ह्याच्यामध्ये आपण मिरची नाही घातलेली आहे ना. तर मिरची हा असा करायचा, मिरचीचा प्रकार असा तोडायची अशी दोन, म्हणजे दोन हवे असेल तर दोन घाला, तुम्हाला जसं तिखट पाहिजे ना तसं. आणि मिरची अशी आपण भाजायची. अरे देवा, खाली पडली. असे भाजून घेतले मिरच्या मी, अशा भाजून घेतल्या. आणि आता थोडे थोडे मी ना सुरीने त्यांना असं बारीक करते. गरम आहेत ना, अशा प्रकार करायचा. ह्याच्यामध्ये टाकूया, असं टाकून घ्यायचं. आणि आता चमच्याने ढवळूया. हे पण असं थोडं थोडं असं हाताने मुरडलं तर आपण जरा हे होणार ना, आपल्या हाताला झोमणार ते, म्हणून आता हे मी असा प्रकार करते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये गाळून घेऊया. त्याच्यासारखंच असं गाळून घ्यायचं हे पण. तुम्हाला मिरची वरून हवी असेल तर तुम्ही घालू शकता. अशी जरा चांगली लागते खायला, पियायला. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. आणि तुम्हाला मिरची जर हवी असेल तर थोडीशी बाजूला पण ठेवू शकता तुम्ही वर घालायला. ही झटपट होते अशी, म्हणजे मिक्सरला वगैरे लावायला नको आपल्याला. झालं. हे बघा, याच्यामध्ये आता आगळ टाकूया. त्याच्यात तसंच करायचं हे पण हा प्रकार थोडा वेगळा. आणि आता मीठ पण टाकूया. आगळाचा कलर छान आहे. ही जरा थोडी जास्त आंबट केली मी. मीठ घालूया थोडा, म्हणजे अर्धा पाऊण चमचा घालायचा बस. आपल्याला हवं असेल तर परत घालू शकतो आपण त्याच्यामध्ये. आणि आता ढवळून घेऊया.